हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आमरस आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहूया आमरस आणि त्याच्यासाठी आपण हे आंबे घेतलेले आहेत आणि ते गार पाण्यात अर्धा तास बुडवून ठेवलेले आहेत. साखर आहे आणि वेलची आहे. चला मग आता कृती करू. आपण वरचा देठ कापून घेतला आहे आणि तो आता आंबा आपण छान मऊ करून घेऊया. हे हातानेच करावं लागतं, तेव्हा ते छान त्याचा रस निघतो. पारांनी छान त्याचा रस निघतो. आता ह्यामध्ये आपण साखर थोडी चवीपुरती घालायची आणि वेलची घातलेली आहे. हे आपण आता बीटरने चांगलं हे करून घेऊया. आपण हे चांगलं हे बघा एकजीव करून घेतलेलं आहे आणि आपलं हे आमरस तयार झालेलं आहे. तो आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. बघा किती छान झालं आहे. हा आपला आमरस तयार झालेला आहे. हा आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा मेनू आमरस पुरी. चला मग सगळे खायला या.